आदरणीय कोर्टचा मी मनापासून आभार मानेन की आम्हाला सगळ्यांनाच त्यांनी ॲक्विट केलेलं आहे आणि त्यांनी जो आम्हाला सगळ्यांना न्याय दिला आहे त्यासाठी मी मनापासून कोर्टाचा आभार मानतो। आखिर में जो फैक्ट्स है वो हमारे पूरे हमारे संग्राम देसाई जी और उन्होंने हमारे सबकी टीम ने लॉयर्स की टीम ने कोर्ट के सामने रखा। उन्होंने सभी फैक्ट्स जो नज़र के सामने रखा और आखिर में हम सभी को न्याय दिया है। नाही, जी प्रॉसिक्युशनची केस होती त्या दिवशी जी घटना घडली त्या संदर्भात प्रॉसिक्युशनने आपले सगळे एव्हिडन्स विटनेसेस दिले। आफ्टर गोईंग थ्रू द एव्हिडन्स द कोर्ट हॅज कम टू अ कन्क्लुजन दॅट द प्रॉसिक्युशन हॅज फेल्ड टू प्रूव्ह द केस आणि म्हणून सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे। ती घटना होती ती आपल्या सगळ्यांना माहिती आहे की काही लोकांवरती असॉल्ट झाला होता आणि त्या असॉल्ट करण्यामध्ये नितेश राणे आणि त्यांचे सहकारी होते अशी प्रॉसिक्युशनची केस होती। परंतु प्रॉसिक्युशननी जो काही एव्हिडन्स दिला इन दॅट एव्हिडन्स प्रॉसिक्युशन वॉज नॉट एबल टू प्रूव्ह दॅट नितेश राणे और एनीबडी अलॉंग विथ हिम वेर इन्वॉल्व्ड इन सच ए इन्सिडेंट as a result of which the court has come to a conclusion that the prosecution has failed to prove the case and therefore they have been acquitted.